तांबडी पंचरंगी बी घाल्या या हाजे अक्का चार पिटकंड दोन आंबळ सान मुठ्या कशी घालून कोथंबरी मेथी गश करतात आता सुरेख मग्गी घालणार बी बिकंड आणि या घालून शिजत घालतात दवल्यांचं नारळाला तेल घालतात दोन चप्पल घालतात कोथंबरी घालतात चार मेथी घालता मेथी मस्त घाल्या कांदे फोड द्या तू एक मिरसांगान भाजी मसाला घाल बुधवारचा गॅसार कुकर हांव आंबट घाला ते देखून मसाला चिंचम घाला मसाला लांब झाला आता कोथंबरी मेथी घालता ताका मीठ घालता मग्गी घाला ताका बळा मग्गी घाला मसाला घालता रांदे खतखताच्या डब्यातल्या नारळाला तेल घालता खतखतायताना पंचरंगी बी आणि मग्गी घालून कोथंबरी मेथी गशी रेडी जाला तुम्ही वे ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून तो कमेंट कोण सांगू का आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्याक या व्हिडिओक लाईक करायची कमेंट घालायची या व्हिडिओ तुमगेल फ्रेंड्स आणि फॅमिलीक शेअर करायची आणि सबस्क्राईब करूक विसरू नकांची।